कॅमेरा ऑन आहे ताई. काम करू आपण इकडेच झोप इकडेच नाही जायचं तिकडे. चल चल चला चला. आता जे आवडतं ते उचलायचं इकडे. हा तुला जे आवडतं ताईने तर खाल्ली पाणीपुरी. मी ह्याच्यातल्या रसमलाई खाल्ली. रसमलाई घे हातातून घे. तेवढं बास. तुम्हाला काय आवडतं यातलं? तुम्हाला काय आवडतं? अरे ह्याच्यात पण आहे बघ, इकडे पण आहे. मी हे खाणार आहे. काढ ना ते. खाऊया. ताईला घेऊ. ताई हे ताई इकडे ओटी आहे का? हा थांब थांब. काय आईने काय घेतलंय? आता नानी काय घेते मग? ते काय चांगलं घ्या. हे काय घेत हा झुला करून घे. चालले आता त्यांचं झालं काम, बाकी काय नाही. हे दिला की कपडा आपला तर झालं तर ठेव साईडला इकडे. आरामात आरामात आरामात. चलिए आरामात. मेन मॅडम आलेले आहेत. तुला काय अजून काय पाहिजे यातलं? पप्पा काय आणायचे तुला? पप्पा मग घे ना ते बिंदास. गोड खूप खाते म्हणून मी ताई तू पोडशील ना तर सर्व सपणार ते पोड. तुम्ही पण खाल ना? हा तू खा. मम्मीला भरव, त्यांना भरव. कॅमेरा कोणी पकडला, लाईट कोणी पकडला त्यांना भरव. काय काय थांबा थांबा. आजी काय बोलतात आहे? तुम्ही काय बोलताय? काय बोलताय तुम्ही? एकदम गोरे बिरे. मग आम्ही बहीण भाऊच आहे. नाही नाही तुझी बायको. अच्छा बायको. तुम्ही दोघं भावाला आहे, भावाला बहीण भाव आहे ते बरोबर. सगळीकडे त्यांना बरोबर ते खा खा खा. जिजूला बरोबर. जिजूला ओ जिजू. जिजू आपले बिझी. थोडाच काय सर्व बरोबर. टिश्यू पेपर नेले. तुम्ही खावा. तुम्ही बोलता. लेट कमरचा फोटो काढूया. कोणता बाबू? गिफ्ट आणलेलं तुला? देवी आम्हाला मुलगीच पाहिजे. हो का? हा. आपण टीव्हीत व्हिडिओ देणार आहोत. हाय कर. हाय हाय. हाय हाय कर. हाय. आता बाय. काजलची मम्मी कोण आहे? बोलवलंय. बुलावा आया है. हे मला बघा काय काय दिलंय. केक घेऊन जातो आता. जिकडे जिकडे गाडी सिग्नलला थांबायला सर्वांना देतो. चला मेन्यूमध्ये पाणीपुरी पण होती. आता इथे आमची पाणीपुरी पार्टी होते. खाऊ दे खाऊ दे. खा फटके द्यायची. चिकूच्या नंतर अजून एक येतं फटके खायला. बरोबर बोललात. एक केक वाले केक वरचंच घे फक्त. काय दाखव. खा खा.
कामावर येते मला. म्हणजे तुला आशीर्वाद नाही दे. तुम्ही आता ठेवा तिथल्या वर्षी बघा तुम्हाला पण बोलवणार यांना पण बोलवणार मग मी गावी गेली काय तुझा प्रिय मास माझ्याकडे नाही. माझ्या सासूला बोलवलं तिला बघायचं नव्हतं. कॅमेरा ऑन आहे ताई. एक काम करा आपण इकडेच झोपे. इकडेच नाही जायचं तिकडे. चल चल चला चला. येतो मी माझी थांबू माझ्यासाठी. कोण थांबू? ठेवायचे थांबू. किती जण आलो आपण? या. अरे वा ही प्रोटेक्ट करते. चला आता ताईला कुठे घेऊन चालली मम्मी तू? घेऊन चालली. म्हणजे काय प्रोसेस असतं? हे ताईचं आता ओट भरणं झालं ना 7व्या महिन्याचा. हा. मग आता मी घेऊन चालली. म्हणजे आता मग ताई आता बर्थ झाल्यानंतर आपल्याकडेच राहणार आम्ही. आपल्याकडेच राहणार आता. हा. किती 5 वर्ष? 5 वर्ष राहिले. बाबू होईपर्यंत बाबू पूर्ण होईपर्यंत. बाबू झाल्यावर 2 महिने तरी ऑफिशियली राहायला पाहिजे. राहतात ना? 2-3 महिने. चला. आपला बाण हरवला ताई. बाण हरवला आपला. हरवला. रावण घेऊन गेला वाटतं. बाहेर ढोल पण ठेवले आम्ही हिच्यासाठी. स्पेशल ढोल. हां गाडी चालू झाली. ताईला बसव आरामात. ताई पुढे ताई पुढे. सीट पाठी घ्या. अरे वा अरे वा. ताई दरवाजा तू खेचून घे ताई. आता मम्मी आणि मी पाठी. बसलेलो आहे सक्सेसफुली. अरे वा अरे वा. गाण्यासकट. चला इकडे काहीतरी तयारी होत आहे. ताईच्या अगोदर जर आपण घर बघूया कसं सजवलेलं आहे. अरे वा अरे वा अरे वा. वेलकम वेलकम वेलकम. असं वाटतं महलमध्ये आलोय है ना. म्युझिक लावून. नाही पण छान वाटलं. मस्त. वा वा है ना ताई. दिलू आता तुझी जागा गेली. नाही आता गेला तिने. आत्ता गेला. आम्ही नाही करून गेलो. आम्ही पसारा ठेवून गेलेलो इकडे है ना मम्मी. बघा काय खाते. हाय शाबास टाळ्या. वा वा वा. खूप वाईट जागावर. हे पडलं नाही. पडलंय बघ. काजलने जेवढं साफसफाई केलेली परत गेली ती. आता इथे पॅकिंग चालू झाली आहे. अनपॅकिंग. आता आमचे जीजू चालले आहे. बाय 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 बाय. बाळा नाही बाय. बाळाला बाहेर नाही पाठवणार. चला बाय. फंक्शन एकदम चांगला झाला है ना मम्मी. तुम्हा सर्वांना पण बघणाऱ्यांना कसं वाटलं आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
आणि सपोर्ट केल्याबद्दल थँक्यू. बाय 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 बाय. आम्ही चाललो. मी जातो बाहेर त्यांना सोडायला है ना.